स्वर आणि व्यंजने. अ, आ, ई, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, आहा, क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ञ. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा.